नमस्कार, स्टिचिंग विथ लीला या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे। आता मी शिकवणार आहे झबल्याचा हा प्रकार दुसरा आहे। हे बघा, पेपर कटिंग दाखवते मी। त्याचं माप बघा, हे बघा, उंची 10 आहे, रुंदी 5 आहे, शोल्डर 3.5, मुंडा 3.5, गळा रुंदी 1.5 आणि गळा लांबी 3.5। तर हे बघा, ही घडी आहे। ही जे रुंदी पहिली मोजायची ह्याची आपल्याला। ही रुंदी मी 5 घेतलेली बघा, हे बघा, ही 5 घेतलेली आहे। आणि मग अशी उंची घ्यायची। ही छोटंच आहे, 4-5 महिन्याच्या बाळापर्यंत। हे बघा, या 2 बंद बाजू आल्यात। ही एक पूर्ण बंद ही खांद्यावर येते आणि बंद बाजूकडं गळा येतो आणि खुल्या बाजूकडं मुंडा येतो। आणि कटिंग करून घेऊया याचं आणि याच्यावर माप टाकूया। व्हिडिओ शेवटपर्यंत बघा। हे बघा, ही बंद बाजू आहे, तिकडून आपण माप टाकणार आहे। बंद बाजूकडे गळा असतो, गळ्याकडून नेहमी शोल्डर मोजतात। हे बघा, 3.5 शोल्डर आहे, गळा रुंदी 1.5 आहे। अशी खून करून घ्या लगेच। हे बघा, मुंड्याचं माप 3.5। आणि याला व्ही गळा आहे। हे बघा, आपण 3 उंची घेतली त्याची। नुसतं अशी तिरकी रेष मारायची। हे बघा, आणि मागचा गळा 1 इंचाचा आहे, छोटा आहे। आता मुंड्याचा आकार बघा, ह्या कोपऱ्यातून 1 इंच घेतलं। हे बघा, थोडंसं बाहेर यायचं, असं परत आपल्या रेषेवर जायचं आणि इथून मागचा मुंडा इथं अर्धा इंच फरक ठेवायचा। हा, हे बघा, इथून अर्धा इंच ठेवायचा। हा दुसरा आकार काढायचा आणि रेषेवर मिळवायचा परत। सेम आहे बघा, कोपऱ्यातून आपण 1 इंच घेतलंय, इथं पण 1 आहे। ह्या 1 पासून ह्या 1 पर्यंत असा आकार घेतलाय। या आकारून अर्धा इंच मोजले, हा दुसरा आकार घेतलाय, याला मुंडा म्हणायचं। हाताची बाजू ही आणि गळा रुंदी 1.5 आहे। हा मागचा गळा 1 इंच आहे आणि हा पुढचा व्ही गळा आहे। तर ही पुढची बाजू ही, या बाजूला आपल्याला गोल आकार द्यायचा आहे, फक्त पुढच्या साईडला द्यायचा आहे। बघा, ह्या 2 बंद आहे बघा, ही पुढची साईड आहे, ही मागची साईड आहे। अडीच घेतले ते, बघा, ही 2.5 घेतले, फक्त पुढच्या साईडला आकार येणार आहे हा। हे बघा, हे आपण 2.5 घेतलेत आणि इकडे 2.5 घेतले आणि हा गोल आकार, हा फक्त पुढच्या 2 बाजूच कापायच्या त्या। बघा, हे कटिंग आता करते मी। हा बघा मुंडा, ह्या 4ही बाजू मागचं कापून घ्यायच्या। नंतर ह्या 2 बाजू घ्यायच्या, फक्त हा पुढचा मुंडा येणार आहे खोलगट। हे बघा, मागचा गळा 1 इंचाचा कापून घेऊया आणि हे बघा, हा व्ही गळा कापून घ्यायचा। आता हे जो गोल काढलाय हा फक्त पुढच्या साईडला येणार आहे। हे बघा, असं याचं कटिंग येणार आहे। बघा, आपल्याला कापून घ्यायची पुढची। व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मी कपड्यावर कटिंग आणि स्टिचिंग दोन्ही दाखवणार आहे। बघा, हे कटिंग झालं याचं। याची आकृती बघा तुम्ही वहीमध्ये। हे बघा, ही घडी आपली 5 आहे,
हा शोल्डर 3.5, गळा रुंदी 1.5, हा मुंडा 3.5. नंतर हा एक घेतलेला आहे. हा इथून हा मुंड्याचा आकार इथून बाहेर घ्यायचा आहे, अर्धा इंच फरक ठेवायचा. हा मागचा मुंडा काढला आहे आणि हा पुढचा 3 इंच गळा आहे, इथून इकडं मिळवला आहे आपल्याला. मागचा 1 इंचाचा कापून घेतला आणि हे पुढच्या बाजूला फक्त आपल्याला 2 बाजू घेऊन फक्त हा गोलाकार दिला. 2.5 इंच घेतले तो कोपऱ्यातून आणि हा गोल वळवलेला आहे. हे बघा, ही आकृती आणि ही झबल्याची बंद बाजू आहे. अशी डबल घडी घेतलेली आहे. ह्याची पहिले आपण रुंदी मोजतो, नंतर आपण ह्याला उंची घेतो, म्हणजे 2 बाजू बंद येतात. बघा, हे कटिंग झालं. आता हे बघा, कपड्यावर तसेच घडी घेतलेली आहे. ही तुम्हाला जे आता दाखवले पेपर कटिंग त्याच्यातलेच आहे. बघा, पुढचं वेगळं आहे. मागचा 1 इंच गळा. आता आपल्याला पुढच्या ह्या 2 बाजूवर आपण आकार काढून घेणार आहे. असा 2 इंचाचा. खांद्यावर थोडा कट मारून घ्या इथं, म्हणजे आपल्याला खांदे शिवावं लागणार आहेत नंतर. आणि पुढची बाजू बंद आली, ही आपण मागाशी पण कट केली, बघितलं तुम्ही पेपरवर. झबल्याचं कटिंग झालंय. पण झबलं शिवायला सुरुवात करणार आहे. सगळ्यात पहिले हे खांदे जोडायचे आपल्याला. इथून जोडायचे आहे खांद्यावर. खांदे जोडले ते. सगळ्यात पहिले ह्या मुंड्याला आपल्याला पायपिंग लावून घ्यायचे. पायपिंगची पट्टी तयार केली मी. इथून लावायचे. दोन्ही साईडच्या मुंड्यांना लावून घ्यायची पट्टी, ओढून लावायची. हे बघा, आपली मुंड्याची पायपिंग होत आली. ही पायपिंग झालेली आहे. तर एक साइड आपल्याला जोडून घ्यायची, उलट करून अशी. एक बाजू जोडली आपण. दुसरी बाजू खुलली. आता आपल्याला इथून जे पाइपिंग लावायला सुरुवात करायची,
इथून जे सुरुवात करायची आपल्याला अशी गोल पूर्ण अशी करून व्ही करून मागचा गळा घेऊन आपल्याला अशी पूर्ण पायपिंग लावायची. हे बघा. आणि ही मागची बाजू पण ही पूर्ण पायपिंग लावायची आपल्याला. हे बघा. आपण इथून सुरुवात करणार आहे. अशी गोल घेऊन पूर्ण अशी इकडून आणि ही मागची साईड ही अशी पूर्ण पायपिंग लावून घ्यायची आपल्याला. हे बघा इथून सुरुवात करते पायपिंगची मी इथून. पूर्ण पायपिंग लावायची आपल्याला. बघा आपली पूर्ण पायपिंग लावून झालेली आहे अशी. आता ही राहिलेली दुसरी बाजू ही आपल्याला अशी जोडून घ्यायची. त्याला आपण इथं नाडी जोडणार आहे. नाडी लावली तरी चालते, काच बटन पट्टी लावली तरी चालते, हे काच बटन केलं तरी चालतं याला. हे बघा आपण ह्या 2 नाड्या लावल्यात. हे बघा ह्या आणि ह्याला 2 काच बटन केलेत. हे बघा हे आपलं झबलं तयार झालेलं आहे. आता व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.